वेलकम टू शीतल्स रेसिपी। आता थंडीला सुरुवात झाली आहे, त्यामुळे भुकेच्या वेळी काहीतरी मस्त गरमागरम खावंसं वाटतं। त्यावेळी जर पराठे बनवले तर ते टेस्टी आणि पोटभरीचं खाणं होतं। आजपासून आपण पराठा सिरीज सुरू करत आहोत। यामध्ये तुम्हाला रोज वेगवेगळ्या पराठ्यांचे प्रकार पाहायला मिळतील। हे पराठ्यांचे प्रकार जर तुम्हाला पाहायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राइब केलं नसेल तर सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे मी रोज अपलोड केलेल्या रेसिपी तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील आणि हे सर्व पदार्थ तुम्हाला पाहता येतील। आज आपण एक पराठ्याचा प्रकार तो म्हणजे ओनियन पराठा कसा बनवायचा ते पाहणार आहोत। चला तर मग मस्त रेसिपीला सुरुवात करूया। आता प्रथम आपल्याला पराठ्यांसाठी पीठ मळून घ्यायचं आहे। इथे मी 1 वाटीभर गव्हाचं पीठ स्वच्छ चाळून घेतलेलं आहे। यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं, 1 चमचाभर तेल टाकायचं आणि हे पीठ आणि तेल आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। आणि आपण पोळ्यांसाठी जसं पीठ मळतो त्याचप्रमाणे हे पीठ मळून घ्यायचं आहे। पीठ आपलं मळून झालं की यावर थोडंसं तेल टाकायचं आणि तेल सर्व पिठाला व्यवस्थित चोळून घ्यायचं, म्हणजे हे पीठ छान असं मऊ होतं आणि ह्याला 5 मिनिटं छान आपल्याला मुरत ठेवायचं आहे। पीठ मुरत आहे तोपर्यंत आपण यासाठी लागणारं सारण तयार करायला घेऊया। त्यासाठी एका पॅन मध्ये चमचाभर तेल टाकून घ्यायचं। तेलामध्ये आलं आणि लसूण अगदी थोडंसं मी घेतलेलं आहे, तो यामध्ये छान असा परतून घ्यायचा। आलं लसणाची पेस्टही वापरू शकता, मी तर थोडंसं जाडसर कुटूनच वापरलेलं आहे। आता यामध्ये आपण थोडासा हिंग टाकायचा, हिंगामुळे याला छान अशी टेस्ट येते। आणि यामध्ये आता एक मीडियम साईजचा कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे। अगदी बारीक चिरायचा, कारण आपण याचे पराठे बनवणार आहोत, त्यामुळे अगदी बारीक चिरलेला कांदा ह्या तेलावर आपण छान परतून घ्यायचा आहे। जेवढे तुम्हाला पराठे करायचे आहेत त्याप्रमाणे तुम्ही कांदा वापरू शकता। आता कांदा परतत असतानाच आपण यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं, मिठामुळे कांदा पटकन परतला जातो। कांदा आपल्याला छान असा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे। कांदा परतून झाला की आता यामध्ये आपण चवीनुसार लाल मिरची पावडर टाकायची, त्यानंतर धनेपूड टाकायची आणि जिरेपूड। हे आपण ह्या मसाल्याला लागेल इतपत, म्हणजे जितका कांदा आहे त्यानुसार आपण हे मसाले कमी जास्त करू शकतो। त्यानंतर यामध्ये थोडीशी हळद टाकलेली आहे आणि ह्याला छान चटपटीतपणा येण्यासाठी आमचूर पावडर टाकलेली आहे। त्यानंतर भरपूर अशी कोथिंबीर टाकायची आणि हे सर्व मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचे। मात्र त्यामध्ये मिक्स करत असताना 1 छोटा चमचाभर मी शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे, त्यामुळे ह्याला अजून छान टेस्ट येते। हे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाका किंवा फक्त हे कांद्याचं मिश्रण बनवलं तरी चालतं। आता हे मिश्रण व्यवस्थित मिक्स झालं की गॅस बंद करायचा आणि याला थंड करत ठेवायचं। मिश्रण आपलं तयार होत होतं तोपर्यंत पीठही छान आपलं मऊसूद असं झालेलं आहे। पोळी किंवा पराठा बनवताना पीठ एक 5 ते 7 मिनिटं तरी मुरलं पाहिजे, म्हणजे हे पीठ छान मऊ होतं आणि आपले पराठे अगदी छान होतात। पिठाचा एक गोळा घेऊन आता आपल्याला याची छान अशी पोळी लाटून घ्यायची आहे, म्हणजे पुरी एवढी प्रथम पोळी लाटायची आणि पोळी लाटल्यानंतर यामध्ये आता आपल्याला जे कांद्याचं सारण बनवलेलं आहे हे व्यवस्थित यामध्ये भरून घ्यायचं। कांद्याचं सारण म्हणजे तुम्हाला हे जे सारण आहे ते आवडीनुसार कमी जास्त भरू शकता। हे सारण तुम्ही आधीही करून ठेवू शकता, फ्रीजमध्ये आरामात 2-3 दिवस हे सारण राहू शकतं। ऐन वेळेस आपण कधीही पराठे बनवून खाऊ शकतो। आता सारण ह्या पुरीवरती ठेवल्यानंतर मोदक जसा बंद करतो त्याचप्रमाणे मोदकाप्रमाणे हे आपण व्यवस्थित भरून घ्यायचं आणि या गोळ्याला पुन्हा कोरड्या पिठामध्ये घोळून याचा पराठा लाटायचा। मात्र ही जी पोळी आहे किंवा हा पराठा आहे खूप जास्त पातळ लाटायचा नाहीये, थोडासा जाडसरच हा पराठा लाटायचा आहे। यातून थोडंसं सारण बाहेर येण्याची शक्यता आहे, कारण आपण यामध्ये कांदा वापरलाय, त्यामुळे काही हरकत नाही। अलगद हाताने आपण हा पराठा लाटून घेतलेला आहे। पराठा अगदी छान लाटला गेलेला आहे, खूप जास्त पातळ नाही किंवा खूप जास्त जाडही नाही, असा मीडियम साईजचा पराठा लाटून घ्यायचा आणि तो आता आपल्याला तव्यावरती छान असा भाजून घ्यायचा आहे। पराठा भाजताना तुम्ही तेल किंवा तूप किंवा बटरचा वापर करू शकता, कोणत्याही प्रकारे तुम्ही हा पराठा भाजू शकता। मात्र हा पराठा भाजल्यानंतर मस्त असा खमंगच लागतो, अगदी छान मस्त हा पराठा फुललेला आहे, चवीला तर अगदी छान लागतो। अशाच पराठे आपण सर्व बनवून घ्यायचे। मस्त गरमागरम पराठे तयार झालेले आहेत, छान दोन्ही बाजूने क्रिस्पी पराठा तयार झालेला आहे। हा पराठा तुम्ही लोण्यासोबत किंवा दह्यासोबत
किंवा लोणच्यासोबत कशासोबतही तुम्ही खाऊ शकता किंवा नुसताही असा आपण हा पराठा खाल्ला तरी अगदी छान लागतो। मस्त असा गरमागरम पराठा जर तुम्हाला आवडला तर नक्की करून बघा। केल्यानंतर कमेंट करून कळवायला विसरू नका। पुन्हा भेटूया अशा छान मस्त रेसिपी सोबत। तोपर्यंत मस्त खा, आनंदी राहा। ही रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद।